ज्यूस कशाने सुरू होतं? लेटर ओके. हीटर, हीटरची स्पेलिंग कशाने सुरू होते? एच ने. ओके. कार, कार कोणत्या लेटरनी सुरू होतं? कार सी ने. क, सी सेज क. ओके. हँड कशाने सुरू होतं? एच. सांगितलं का? फिश कशाने सुरू होतं? लेटर एफ. बरोबर. स्काय कशाने सुरू होतं? नाही, स स म्हणजेच लेटर. हा, लेटर. विच लेटर? लेटर स. एस इज फॉर स. बरोबर. त्यानंतर हा, बरोबर. क्वीन कशाने सुरू होतं? क्वीन. विच लेटर? क्यू. बरोबर. रॅट कशाने सुरू होतं? रॅटची स्पेलिंग? लेटर आर. बर. लाईट कशाने सुरू होतं? लाईट. लेटर? लेटर? विच लेटर? विच लेटर सेज एल. बरोबर. ओके. मंकी कशाने सुरू होतं? एम. पप्पा कशाने सुरू होतं? पप्पा. बाबा. बर. बाबा कशाने सुरू होतं? लेटर. व्हायलेट कशाने सुरू होतं? लेटर. व्ही. विंडो कशाने सुरू होतं? विंडो. लेटर. लेटर. विंडो नाही सांगितलं. विंडो कधी सांगितलं? विंडो कशाने सुरू होतं? नाही ना. बरं. वॉटर कशाने सुरू होतं? लेटर डब्ल्यू. बरोबर. नेक्स्ट. व्हायलेट कशाने सुरू होतं? लेटर व्ही. नोज कशाने सुरू होतं? नोज. शो मी युअर नोज. यांनी. ओके. ओके. बर. लिप्स कशाने सुरू होतं? लिप्स. ल. विच लेटर? एल. टंग कशाने सुरू होतं? लेटर. याक कशाने सुरू होतं? याक. लेटर. विच लेटर? विच लेटर सेज या? विच लेटर सेज या? कोणत्या लेटर? कोणत्या लेटरचं फोनिक साऊंड य आहे? वाय ना. झिरो कशाने सुरू होतं? झिरो. लेटर झी. जे नाही, झिरो. झी. हा, झी. झेड ने सुरू होतं. झी. चेअर कशाने सुरू होतं? चेअर. च. विच लेटर? येस, सी आणि एच. च. बरोबर. टेबल कशाने सुरू होतं? विच लेटर? बरोबर. बस. ओके.